कर्जत शहर विस्तारते, येथे मोठ्या प्रमाणावर नागरीकरण होत आहे. MMRDA मध्ये समाविष्ट असलेल्या कर्जतमधील पायाभूत सुविधांना गती देणे ही देखील MMRDA ची जबाबदारी आहे. मात्र अलीकडच्या काळात MMRDA ला आपल्या जबाबदारीचे भान राहिलेले दिसत नाही. कर्जत शहराच्या विकासाच्या दृष्टीने अत्यंत महत्व असलेल्या कर्जत नदीघाट ते आकुर्ले दरम्यानच्या पुलासह अन्य महत्वाच्या विकास कामांच्या प्रस्तावावरील धूळ झटकायला MMRDA तयार नाही. कर्जत शहर तसे उल्हास नदी आणि रेल्वे मार्ग असे 3 टप्प्यात विभागले गेले आहे. त्यामुळे कर्जत शहराच्या पूर्व पश्चिम भागात ये जा करण्यासाठी कर्जत गुंडगे आणि कर्जत भिसेगाव या रेल्वे उड्डाणपुलाची जशी गरज आहे, त्यापेक्षा जास्त आवश्यकता कर्जत नदीघाट ते आकुर्ले दरम्यानच्या उल्हास नदीवरील पुलाची आहे. कर्जत बाजारपेठपासून नदीच्या पैल तीरावर आकुर्ले बामसामळा या कर्जतमधील लोकवस्ती आहेत. या ठिकाणी देखील मोठमोठी गृहनिर्माण संकुल उभी राहिली आहेत. तसे पाहिले तर कर्जत स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर असलेला हा परिसर पण सध्या येण्या जाण्यासाठी फार मोठा वळसा मारून श्रीराम पुलावरून येथील नागरिकांना कर्जतमध्ये यावे लागते. गेल्या 2-2.5 वर्षापासून या कर्जत आणि आकुर्ले त्याचप्रमाणे कर्जत मुरबाड रस्त्यावरील कनेक्टिव्हिटी, महत्त्वाचा कनेक्टिव्हिटी असणारा जुना एक पूल, त्याचप्रमाणे रेल्वे ब्रिजवरचा एक पूल, त्यानंतर गुणगे आणि आकुर्ले या परिसराला जोडणारा एक महत्त्वाचा विकासाच्या दृष्टीनं महत्त्वाचा असणारा पूल आणि भिसेगाव आणि कर्जत शहराला जोडणारा असा पूल, अशा 5 पुलांचा प्रस्ताव MMRDA ला नगर परिषदेच्या वतीनं सादर करण्यात आले आहेत. आणि कर्जत शहराच्या वाढत्या नागरिकांच्या दृष्टीनं महत्त्वाचं असलेले हे पूल होणं अत्यंत गरजेचं आहे. शहर झपाट्यानं वाढत आहे, विकासाच्या दृष्टीनं परिसरातल्या डेव्हलपमेंटच्या दृष्टीनं हा भाग विकसित होणं विशेष गरजेचं आहे. या 3-4 ब्रिजच्या माध्यमातून जवळपास 15-20 हजार लोकांची कनेक्टिव्हिटी ही अतिशय सहजपणानं कर्जत शहराशी निगडीत होणार आहे. ज्या लोकांना 1.5-2 किलोमीटरचा वळसा घालून त्या ठिकाणी पोचावं लागतं, तो अगदी हाकेच्या अंतरावरती त्या अंतर स्टेशनला जोडलं जाईल आणि खऱ्या अर्थानं कर्जतच्या विकासाच्या बाबतीत भर पडेल. म्हणून आपल्याला या दृष्टीनं महत्त्वाचं असं आदरणीय आमदार सुरेश बावलाड यांच्या माध्यमातून आम्ही नगर परिषदेच्या वतीनं या प्रस्तावावरती आदरणीय आमदारसाहेबसुद्धा त्यावरती प्रयत्नशील आहेत. माननीय आमदार सुरेश बावलाड आणि नगर परिषद कर्जत यांच्या वतीने आम्ही MMRDA मध्ये काही प्रस्ताव पाठवले होते ब्रिजचे, सगळे कर्जत शहराच्या सभोवताली आणि कनेक्टिव्हिटी होऊन लवकरात लवकर म्हणजे आकुर्ले हा ब्रिज, कर्जत आकुर्ले ब्रिज, कर्जत गुळगे आकुर्ले ब्रिज, ब्रिज मोठ्या ब्रिजला लागून एक ब्रिज, असे 5 प्रस्ताव आपण मुख्यमंत्र्यांकडे पाठवले. भाऊ प्रयत्न करतच आहे, तसंच आम्ही पण स्वतः कालच जाऊन आलो मुख्यमंत्र्यांच्या MMRDA मध्ये आणि तिथे विषय आम्ही सगळा मांडलेला आहे, जेणेकरून दोघंही मिळून आम्ही त्याच्यामध्ये प्रयत्न करतो आणि लवकरात लवकर ब्रिज होण्यासाठी आम्ही मुख्यमंत्र्यांकडे आग्रह धरत आहोत. जर कर्जत नदीघाट ते आकुर्ले पूल झाला तर केवळ याच भागातील नाही तर संपूर्ण वासरेच्या खोंड्यातील नागरिकांचा कर्जतला येण्यासाठीचा लांबचा फेरा वाचेल. तसेच यामुळे श्रीराम पुलावरील वाहतूक कोंडी देखील कमी होईल. किती वर्षे आम्ही हा ब्रिज हो याची वाट बघत होतो, पण आतापर्यंत हा ब्रिज झालेलाच नाही. हा जो ब्रिज झाला तर आमच्या नागरिकांना एवढं चांगलं होईल की आम्हाला एखादा माणूस पेशंट जरी यायचा लागला की 2-3 किलोमीटरच्या अंतरावरती आम्हाला आत चार पाट्यावर न्यायला लागतो. हा ब्रिज हवा ही आमची लई इच्छा होती आणि ह्या गोष्टीसाठी आम्ही ह्याच्या अगोदर आंदोलन पण केले होते. इथं आंदोलन करून सगळ्या गोष्टी करून पण आम्हाला हा ब्रिज परत आतापर्यंत झालेला नाही आणि ह्या ब्रिजसाठी आमची इच्छा आहे की कधी होणार आणि आम्ही वाट बघत होतो. कर्जतच्या विकासाच्या दृष्टीने मैलाचा दगड ठरू शकेल असे काम कर्जतचे आमदार सुरेश बावलाड यांनी MMRDA कडे प्रस्तावित केले आहे, पण MMRDA मात्र याकडे गांभीर्याने पाहायला तयार नाही. एकीकडे कर्जत परिसरात चटई क्षेत्र निर्देशांक वाढवायचा आणि दुसरीकडे पायाभूत सुविधांचे प्रकल्प रोखून धरायचे हे MMRDA चे धोरण मात्र अनाकलनीय आहे. रायगड माझासाठी अजय गायकवाड सह भूषण प्रधान, कर्जत. बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.